नमस्कार, दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये मी प्रियंका आपणा सर्वांचं स्वागत करते। जाणून घेऊया आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी। गेल्या वर्षी मार्चमध्ये गोव्यात टाळेबंदी लागू केल्यापासून सिनेमागृहे बंदच होती। सरकारने आता पुन्हा 30 ऑगस्टपर्यंत या संचारबंदीत वाढ केली आहे। राज्यव्यापी संचारबंदीत वाढ करताना सिनेमागृहांना मात्र 50% बसण्याच्या क्षमतेने खुली करण्याचे आदेश जारी केले। त्यामुळे गेले काही महिने आतुरतेने प्रतीक्षेत असलेल्या सिनेमागृहांच्या मालकांना दिलासा मिळाला आहे। तसेच सिनेरसिकांना देखील चित्रपट पाहण्याची संधी उपलब्ध झाली आहे। अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या नैतिकता आयोगाने दिलेला आदेश झुगारून गोवा बुद्धिबळ संघटनेच्या नव्या कार्यकारी समितीने 43व्या वार्षिक आमसभेत कार्यभार स्वीकारला। त्यामुळे आता आयोगाच्या 28 ऑगस्ट रोजी होणाऱ्या सुनावणीकडे सगळ्यांचे लक्ष असणार आहे। अफगाणिस्तानात एका झटक्यात होत्याचे नव्हते झाले। तेथे तालिबानी दहशतवाद्यांनी जो हाहाकार चालविला आहे तो पाहिल्यानंतर कोणाच्याही हृदयात धडकी भरेल। असे असताना कुंकळीचे माजी नगरसेवक शशांक देसाई यांनी कुंकळीत तालिबानी आल्याची पोस्ट सोशल मीडियावर टाकून सगळ्यांची झोपच उडवली। माजी राज्य काँग्रेस अध्यक्षा आयरिन बारुश यांचे रविवारी निधन झाले। त्या 91 वर्षाच्या होत्या। 80च्या दशकाच्या सुरुवातीला त्या गोवा प्रदेश काँग्रेस कमिटीच्या प्रमुख होत्या। त्या गोवा विधानसभेच्या नामांकित आमदारांपैकी एक होत्या। त्यांचा अंत्यविधी मंगळवारी सकाळी 9:30 वाजता त्यांच्या निवासस्थानी होणार आहे। आपल्या वेगळ्या ओळखीमुळे देशी आणि विदेशी पर्यटकांसाठी गोवा नेहमीच आकर्षणाचे केंद्र राहिले। पण समुद्रकिनाऱ्याच्या पलीकडे जाऊनही राज्याची आणखी एक खास ओळख आहे आणि ती म्हणजे तेथील स्थानिक मद्य फेणी। हेच कारण आहे की फेणीचा प्रवास सांगण्यासाठी गोव्यात एक संग्रहालय तयार केले गेले आहे। ते संग्रहालय स्थानिक व्यावसायिक नंदन कुडचडकर यांनी गोव्याच्या कांदोळी गावात बांधले असून त्यांनी या संग्रहालयाचे नाव ऑल अबाउट अल्कोहोल असे ठेवले। गोव्यातील शिवोली येथे रशियन मॉडेलने आत्महत्या केली होती। ती मृतावस्थेत आढळल्यानंतर 3 दिवसांनी कळले की अभिनेत्री अलेक्झांड्रा डिविजाने तमिळ चित्रपट कंचना 3 मध्ये अभिनय केलाय। ग्रेटर चेन्नई पोलिसांनी सांगितले की 2 वर्षापूर्वी तिने तक्रार दाखल केली होती। तेव्हा या प्रकरणात तपासासाठी चेन्नई पोलीस गोवा पोलिसांची मदत करणार असंही त्यांनी सांगितलं। अनियमित वीज बिलामुळे त्रस्त कळंगूटवासियांनी स्थानिक वीज केंद्रावर मोर्चा काढला। यावेळी अभियंत्याशी काँग्रेस कार्यकर्ते हुज्जत घालताना दिसले। पर्यटन टॅक्सी व्यावसायिक कोणत्याही परिस्थितीत मीटर बसवणार नाही, वेळेप्रसंगी मोबाईल ॲप स्वीकारणार, मात्र मीटर बसवून घेणार नाही असे म्हणत व्यावसायिकांना परमिट रद्द करण्याच्या आलेल्या नोटिसा मागे घ्याव्यात अशी मागणी मांद्रे मतदारसंघातील पर्यटक टॅक्सी व्यावसायिकांनी आमदार दयानंद सोपटे यांची भेट घेऊन केली। कळंगूट समुद्रकिनाऱ्यावर विवस्त्रावस्थेत मृत सापडलेल्या तरुणीला न्याय मिळावा यासाठी गोव्यात जस्टिस फॉर सिद्धी नाईक ही मोहीम राबवली जाते। सुरुवातीपासूनच पोलिसांच्या तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असल्याने पोलीस आणि डॉक्टर या प्रकरणात टार्गेट होत आहेत। तर या होत्या आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी। अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक पेजला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा।